अक्षरशः 100 साप बघितलेले असतील इकडे मागे पुढे, कारण की पाणी पूर्ण त्यांची पण जे जागा होती त्याच्यावर पाणी भरल्यामुळे ते पण बाहेर आलेले होते. त्यांची पण जे जागा होती त्याच्यावर पाणी भरल्यामुळे ते पण बाहेर आलेले होते. तर काही साप त्यांचा बचाव करण्यासाठी मंदिरावरती चढायला लागले. ते त्यांचं मग आपल्याकडे काही ना काही तर करावंच लागेल. तर मग ते जेव्हा वरती यायचे तर आम्ही मोठे मोठे बांबू घ्यायचो आणि त्यांना खाली ढकलायचो परत. पाणी अजून प्रेशर म्हणजे खूपच वाढत चाललं आणि आवाज त्या पाण्याचा असं वाटलं की मंदिर पडून जाईल का काय, असं वाटलं होतं. अक्षरशः आमच्यावरती एकदम खूपच भीती होती आमच्यावरती रात्री. 2 दिवसाचं वासरू आमच्यासोबत होतं. ते वासरू पण त्यांनी खांद्यावरती घेतलं आणि त्या नावमध्ये टाकलं. नावमधून आम्ही मग इथनं निघालो पण नाव चौफुलीपर्यंत पोहोचली बरोबर. मग चौफुलीवर जातानाच ते नावचं मशीन बंद झालं अचानकच. तिकडनं पुढे गेलो आणि तशी नाव थोडीशी साईडला गेली ना, तिथे एक पाईपलाईन होती लोखंडाची. ती पाईपलाईन आम्ही सर्वांनी पकडली, एकदम फिट्ट पकडली की जेणेकरून ही नाव उभी राहील. जी टीम होती ती टीममध्ये त्यांनी आम्हाला एवढी म्हणजे अक्षरशः त्यांच्यामुळे आम्ही आज जिवंत आहोत, नाही तर जिवंत नसतो आम्ही.